माझा पाय उचलत नव्हता. मला चौथ्या चक्करमध्ये मी पूर्णपणे बरा झालो असं वाटतंय. म्हणजे बसताच येत नव्हतं. बराच फरक पडलाय त्यांना. एक साईडला जात होता, हसता पण येत नव्हता. आता एकदम क्लिअर झालं 2-3 महिन्यामध्ये. दवाखान्यांमध्ये मुंबईला गेले, पुण्याला गेले, नाशिकला पण ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर 5 मिनिटात मी चालत चालत बाहेर गेले. जी अंगाला सूज होती, माझ्या पूर्ण हाताची जाड होती, ती पूर्ण सूज माझी कमी झाली. 2 महिन्याच्या आत मला खूपच छान रिझल्ट मिळाला. आणि लगडच चालायची मी. माझ्या हातापायामध्ये खूप कळ चालायची. आता इथं आली ना तेव्हापासून मी एकदम ओके झाली. मला खूप 100% इथं फरक पडला. नमस्कार, मी केतन धोत्रे. मी राहणार मुंबई गिरगाव येथे. व सुद्धा राहता येत नव्हतं नीट. त्या एका दिवसामध्ये सुद्धा मी 50% मला रिकव्हरी झाली. चेतन दत्तात्रय वाळूंस. मी माझ्या वडिलांना स्लिप डिस्कचा आजार होता, त्यांना त्रास होता आणि त्यामुळे त्यांना पाठीत वाकता येत नव्हतं आणि उजवा पाय फार दुखायचा, त्याची नस दबली गेली होती असं सांगितलं होतं. आता कसं वाटतं? त्यांना आता रिलीफ आहे, ते चालू शकता, वॉकिंगला नियमित जाता आहे. तर मला स्लिप डिस्कचा त्रास होता, बराचसा फरक पडायला लागला. अजून मी पूर्ण बरे वाटेपर्यंत येणारच आहे. माझे नाव भीमराव काशीनाथ भाकरे, राहणार सोमल, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझ्या मणक्याला गॅप पडला होता एक 2.5-3 महिन्यापूर्वी आणि आता मी ह्या दवाखान्यामध्ये आल्याच्यानंतर मी एकदम ओके झालो. तर मी संदीप साहेब आहे. मी नाशिकहून आलेलो. सुरुवातीला मला खूप त्रास झालेला होता. मला डॉक्टरांनी MRI वगैरे करायला सांगितला, तर त्यामध्ये माझे 4 नंबर आणि 5 नंबरचे मणक्यातली गादी सरकलेली होती. म्हणून डॉक्टर मला बोलले होते तुम्हाला ऑपरेशन वगैरे करावं लागेल. चालायला सुद्धा जमत नव्हतं व्यवस्थित. माझ्या भावाने वगैरे धरून मला आणलेलं होतं. पण मी 1 महिन्यामध्ये 100% बरा झालेलो आहे. एकदम म्हणजे जवळ 100% मी क्लिअर झाला.